भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेल्या 2.5 वर्षात कणकवली नगरपंचायतीसाठी जवळपास 10 कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे. नव्याने कणकवलीसाठी 5 कोटींचा निधी देण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्य केले असून लवकरच यासंबंधी कार्यवाही होईल अशी माहिती भाजपचे नेते राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांनी कणकवलीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. कणकवलीत भाजपात कोणताही गटतट नसून संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली शहरात पक्षाचे योग्य दिशेने काम सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार, प्रदेश चिटणीस राजन तेली, अतुल काळसेकर, अतुल रावराणे, संदेश पारकर, नगराध्यक्ष माधुरी गायकवाड, उपनगराध्यक्ष कन्हैया पारकर, रुपेश नार्वेकर यांच्यासह नगरसेवक आणि पदाधिकारी उपस्थित होते. सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आज कणकवली नगरपंचायतीच्या भागामधील विकास कामांच्या जवळजवळ 2 कोटी कामांचं आज भूमिपूजन झालं आहे. की कालच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या चर्चा झाली. गेले अनेक दिवस उपनगराध्यक्ष, नगराध्यक्ष आणि इथल्यातील संपूर्ण टीम या भागामध्ये विकास कामं आली पाहिजे त्या दृष्टीने प्रयत्न करत आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सुद्धा अजून 2 कोटी रुपये हे रस्ते विकासासाठी देण्याचं कबूल केलं आहे. 2 दिवसामध्ये त्याही संदर्भातल्या तयार केले आणि उर्वरित 3 कोटी रुपये सुद्धा हे वैशिष्ट्यपूर्ण निधीमधून देण्याचं म्हणजे टोटल या व्यतिरिक्त सुद्धा 5 कोटी रुपये हे विकास कामासाठी देण्याच्या संदर्भातला निर्णय हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडेच नगरविकास खातं आहे. त्यामुळे ज्या ज्या भागामध्ये या नगर पंचायती आहेत, महानगरपालिका आहे, त्या सर्व भागामध्ये शहरी भागामध्ये असेल आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विकासासाठी निधी हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस देत आहे. आणि त्यामुळे कणकवली शहराला सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी हा देण्याचं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी कबूल. भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याचं नेतृत्व या संदर्भामध्ये निवडणुका जाहीर झाल्यानंतर जो कोणी निर्णय घेतील त्या निर्णयाच्या बरोबर भारतीय जनता पार्टीचं प्रदेश नेतृत्व राहील.